नमस्कार, मी डॉक्टर महेश चकोर आणि आज आपण मणक्याच्या एका वेगळ्या कंडिशनबद्दल बोलणार आहोत. म्हणजे खूप जणांचा त्रास असतो की जे पाठण दुखणे. एकतर मणका 3 ठिकाणी डिवाइड होतो. एकतर मानेचा मणका, मधला मणका म्हणजे पाठण आणि कमरेचा मणका आणि खाली माकड हाड होतं. त्यातल्यात खूप जणांना कॉमनली मेकॅनिकल प्रॉब्लेममुळे पाठणीमध्ये दुखतं. कधी कधी ते एवढं सिव्हिअर असतं की ते पुढेपर्यंत येत असतं. आज आपल्याबरोबर आहेत बाबा. आपण कामोठे, नवी मुंबई इथून आहात. तर आपण तुमचा त्रास काय सांगू शकता? हो, निश्चितच. मी पाठीमध्ये पहिल्या माळावरून खाली पडल्यानंतर माझी पाठ दुखायला सुरुवात झाली. मी कुठलाही डॉक्टर उपचार केला नाही आणि अशाच पद्धतीनं थोडं दुखतं म्हणून चालत राहिलो. परंतु आता जरा वय वाढल्यानंतर जास्त दुखायला लागलं. त्यामुळं मी यूट्यूबवरती डॉक्टर महेश यांचा व्हिडिओ पाहिला आणि त्याच्यानंतर मला वाटलं की कदाचित यांच्याकडून आपण ट्रीटमेंट करून घेतली तर बरं होईल. म्हणून मी पुण्याला निघून आलो, त्यांची मुलाखत घेतली आणि ते माझ्यावर ट्रीटमेंट करतायत. त्या ट्रीटमेंटमुळे फायदा होईल असा मला आत्मविश्वास वाटतो. नक्की, धन्यवाद तुमच्या आत्मविश्वासाबद्दल. तर जसं त्यांनी सांगितलं की काही वर्षापूर्वी ते पडले होते आणि जसं वय वाढत गेलं, दुखणं वाढलं. तर मी नेहमी माझ्या प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये सगळ्यांना हे सांगायचा प्रयत्न करतो, वोल्कॅनो थिअरी, ज्वालामुखी त्याचा उद्रेक हा कधीही एकंदरीत होत नाही. लावारस जमा होतो आणि उद्रेक होतो. तशा प्रकारचं कोणतेही जुनं दुखणं हळूहळू जमा होत जाऊन एकदाच ते स्फोट होतो. पण त्याच्यावर आपण जर योग्य मार्गदर्शन आणि जर रूट कॉज ट्रीटमेंट झाली तर नक्की सक्सेसफुली आपण रिझल्ट घेऊ शकतो. आपण आता चेक करूया त्यांचं नेमकं काय त्रास आहे आणि कशा प्रकारे आपण त्यांना हेल्प करू शकतो. तर आता आपण चेक करू की नेमकं काय त्रास आहे, कशा प्रकारे आपण पाहता येईल. पाय मोकळे सोडा बाबा तुम्ही एकदम. चला, इथे लेगलेन्सचा एवढा इश्यू नाही आहे, पण त्यांना जर दुखणं इकडेच आहे तर आपण त्यानुसार बघत वर जाऊया. मला सांगा, तुम्हाला इकडे दुखतंय का का इकडे दुखतंय? बरं. वर दुखतंय का? बरं, ठीक आहे, चालेल. तसं म्हणलं तर आपण आता एक्झॅक्टली एक T9 लेवलला आहोत. इथं दुखतंय, इथं पण दुखतंय. ओके, T6, T7, T6 पासून T9 वर दुखतंय. तेवढं नाही, इथं पण तेवढं नाही दुखत, राईट? इथं पण नाही दुखत. बरं, ठीक आहे. इथं आता आपण जे काही पाहिलेलं आहे त्यांचं T6 पासून T9 पर्यंत मिसअलाइनमेंट आहे. याच्यात मी अजून चेक करणार आहे. हा पाय वाकवा तुम्ही आणि मामा मला सांगा की हे बघा, गुडघ्यात ढकला. येस, गुडघ्यात ढकला. वीक पडतोय आता. येस, गुडघ्यात ढकला. येस, गुडघ्यात ढकला. स्ट्रॉंग. ओके, परत गुडघ्यात ढकला. ठीक आहे, गुडघ्यात ढकला. ठीक आहे, पाय खाली घ्या. आता आपण पाहिल्यानुसार ज्या मणक्यामध्ये मी जे आता अप्लाइड कायनॉलॉजी नावाची जी टेस्ट केली, त्या अप्लाइड कायनॉलॉजीमध्ये मणका कुठे मिसअलाइनमेंट झाला ते कळतं. T6 पासून T9 पर्यंत मेन त्यांचा इश्यू आहे. त्यांनी जो काही संदर्भ दिला, काही वर्षांपूर्वी पडले होते, जसं सवय वाढत गेलं तर दुखतंय. बरोबर, इथे मिसअलाइनमेंट आहेच. त्यांचं स्पाईनसुद्धा कायफोसिस आहे, थोरॅसिक कायफोसिस ज्याला म्हणू आपण. त्यांच्या आपण काही मसलचं चेक करूया. तुम्ही आता पाठीवर झोपता, चेहऱ्यावर खाली सरका. हां, दुखतंय तुम्हाला इकडे? दुखतंय इकडे? कुठं? इथे दाबल्या तिकडे दुखतंय? हां, दुखतंय ना. दुखतंय तुम्हाला इकडे? हे जे काही मसल आपण पाहिले, जे की पूर्ण भाग आहे आपल्या थोरॅसिक रिजनचा, तुमचं सर्वायकलपासून, जसं कायरोप्रॅक्टिक ऑस्टिओपॅथीनुसार म्हणजे होल बॉडी इज वन युनिट, संपूर्ण शरीर एक भाग आहे. म्हणून मला इथे चेक करावं लागतं, म्हणजे जे कायनेटिक चेन्स आहेत ते मला जास्त चांगल्या प्रकारे रिलीज घेता येईल. दुखतंय इथे? दुखतंय इकडे? सॉरी,
इकडे दुखतंय नाही आवडत. बरं तेवढं नाही, ठीक आहे. तर याचा अर्थ हाच होतो की तुमचं हा भागही सर्व टाईट आहे. मी म्हणेल जरी पडले होते पण तेवढं मेजर नाही आहे जे आता मी सगळं टेस्ट घेतले. हे आपण टिपिकल थोरासिक स्ट्रेन म्हणू या गोष्टीला, बाकी असं मेजर काही नाही. तुमचा त्रास पुढे तर येत नाही ना, नाही फक्त पाठीच दुखतो. पाठी मणक्याच्या. आपलं काम सोपं होतं इकडेच, म्हणजे ही फार मेजर केस नाही आहे. यांच्या केसमध्ये थोरासिक स्ट्रेन आहे, मिसअलाइनमेंट आहे, त्याला अलाइनमेंट केलं की आपलं काम झालं. ओके, आता आपण ट्रीटमेंटकडे वळूया. आता यांच्या केसमध्ये आपण जे ट्रीटमेंट इन्क्लुजन करणार आहोत म्हणजे कॅरोप्रॅक्टिक, ऑस्टिओपॅथी आणि फिजिओथेरपी म्हणजे रूट कॉज ट्रीटमेंट, जे आपण ऑलरेडी ट्रेडमार्क केलेलं आहे ॲडव्हान्स पॉस्चर अलाइनमेंट. तर सर्वात पहिलं आपण ऑस्टिओपॅथी करून घेणार. जसं मी मगाशी चेक करताना सांगितलं की इकडचे कायनेटिक चेन रिलीज होणं महत्त्वाचं आहे. ओके, तर आपण पहिलं आता स्केलेनी मसल रिलीज करतो आहोत. दुखतंय बाबा का नाही, फक्त हा सांगा, हा की नाही, का श्वास कोंडतोय? नाही काय दुख नाही ना, ठीक आहे चालेल. 1 2 हे दुखतंय ना, दुखू द्या, काय हरकत नाही, तुम्हाला मोकळं वाटेल बाबा लगेच. श्वास तर कोंडत नाही ना आपला? नाही. ठीक आहे, छान. ओके, खूप छान. याने तुम्हाला अजून मोकळं वाटेल बघा. असं मान हळूच इकडे घेऊ आपण. छान. सोडा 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 सोडा. ओके, भरपूर दुखतंय ना इथे, म्हणजे लेफ्ट साईडचे मसल जास्त टाईट आहे जसं मगाशी आपण चेक केल्यानुसार, आणि ते आता मी रिलीजच करतोय. जेवढं मसल ॲक्टिवेशन होईल ऑस्टिओपॅथीने तेवढंच आपलं कॅरोप्रॅक्टिक अलाइनमेंटही छान असेल. गुड गुड गुड, थँक्यू थँक्यू. ओके, फाईन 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 फाईन. रिलॅक्स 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 रिलॅक्स, रिलीज रिलीज रिलीज. थँक्यू थँक्यू. आता पेक्टोरल्स मसल रिलीज करतो. दुखत असेल दुखू द्या, काही हरकत नाही आपल्याला. तुमचे चेहऱ्याचे हावभाव सांगताय की किती दुखते म्हणून तुम्हाला ते. ओके ओके, फाईन. सोडा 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 सोडा. येस, ठीक आहे. आता इकडचंही मी रिलीज करणार आहे सगळं एकदम व्यवस्थितपणे. ठीक आहे ठीक आहे. येस, रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स. सोडा सोडा. हो, भरपूर दुखतं, बरोबर बोललात तुम्ही. हो, बरोबर बोललात. ठीक आहे, आता पोटावर झोपा. आता आपण कॅरोप्रॅक्टिकवर लक्ष देऊ. आपण जसं मगाशी पाहिलं की जर लेग लेंथ त्यांची छान आहे तर आपण आता खाली पेल्विसवर काम करणार नाही आहोत. आपण डायरेक्ट आता त्यांच्या थोरासिक रिजनवरच काम करू आणि सर्वायकल रिजनवर काम करूया, जेणेकरून आपण जास्तीत जास्त एक छान रिझल्ट घेऊ शकतो. ओके, रिलॅक्स राहा बाबा एकदम तुम्ही. शरीर जेवढं मोकळं सोडाल तेवढं चांगलं. श्वास घ्या मोठा. सोडा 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 सोडा. श्वास पकडू नका बरं का, श्वास पकडू नका. सोडा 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 सोडा. येस, गुड जॉब. ओके, इथे परत श्वास मोठा घ्या आणि सोडून द्या. आता श्वास पकडू नका, तुम्ही पकडू नका, पकडू नका, पकडू नका. छान, व्हेरी गुड. थोडं खाली सरकता तुम्ही बाबा, थोडं खाली सरकता, बस. छान. ओके, छान छान, चालेल चालेल. मान मोकळं सोडा. यस, छान, गुड गुड. येस, छान. इथे आपल्याला अजून रिलीज करावंच लागणार आहे. दिसतंय मला की हे टाईट आहे. ओके,
थोडं खाली सरकता अजून, बस ठीक, एवढंच. श्वास घ्या, मोठा श्वास घ्या आणि सोडून द्या. आता आता पकडू नका, सोडून द्या, सोडून द्या. ठीक आहे, चालेल. पाठीव झोपा आता बाबा, रिलॅक्स, सोडून द्या. गुड जॉब. सोडून द्या मणका एकदम. येस, गुड जॉब. हा मणका मानेचा पण मोकळवणं गरजेचं होतं आपल्याला. खाली सरकता तुम्ही अजून, खाली सरकता, खाली सरकता, खाली सरकता. मानेखाली हात ठेवा, दोन्ही हात असं इथे, असं असं. हां, व्हेरी गुड. माने खाली पाहिजे म्हणजे, हां येस, म्हणजे चेहरा आपला बाहेर येईल. ठीक आहे बाबा, थँक्यू सो मच. ठीक आहे, परत पोटावर झोपा अजून एकदा. आपण जे आता कायरोप्रॅक्टिक गन आहे, कायरोप्रॅक्टिक अलाइनमेंट गनचं काम तेव्हा जेव्हा असं खूप टाईटनेस असतो त्यावेळेला गन काम करते, कारण सगळ्या गोष्टी ज्या त्या वेळेत त्यानुसार यूज केल्या पाहिजे असं आहे. ओके, तर आपण हा जो टाईटनेस बघतोय, तर बाबा तुम्ही बसा आता, एका बाजूला बसा, एका बाजूला बसा. मी तुम्हाला बसायला हेल्प करतो. बसा निवांत. एकदा जरा चेक करायचं का कसं वाटतंय? नाही नाही, हळूहळू हळू, असं घाई नाही, असं घाई नाही. आपण कसं करू माहिती आहे का, मान फक्त पुढे मागे करू. एकदा एकदा मान पुढे मागे करा. येस, ठीक आहे. साईडने करा, असं असं, इकडे इकडे माझ्याकडे. येस, साईडने करा, असं असं. नाही नाही नाही, असं नाही, गोल नाही फिरवायचं, असं. मी सर्वांना या माध्यमातून सांगू इच्छितो, मान गोल गोल फिरवणे नाही, कारण मणका, जो मानेचा मणका असतो त्याचे स्पायनस प्रोसेस फार छोटे असतात. गोल गोल फिरवल्याने ते लॉक होण्याचे चान्सेस जास्त असतात आणि मग मान अकडते म्हणतो ते. म्हणून मी बाबांना सांगितलं तसं नका करू, फक्त मान पुढे मागे चेक केली. कसं वाटतं तुम्हाला बाबा आता? ठीक आहे, जर हलकं झालं वाटतं, हलकं झाल्यासारखं वाटतंय. किती टक्के बरं वाटतं मला तुम्ही उभं राहूनही चेक करून सांगू शकता, असं नाही की बसूनच चेक केलं पाहिजे. हे कितपत बरं आहे? हा थोडंसं ढिलं झालं. हां, किती पर्सेंट थोडा अंदाजा? हा तरी पण एक 25-30% झालं. चांगली गोष्ट आहे. जसं आपण एक सेशनमध्ये जर 25-30% रिझल्ट घेतोय, तसं आपण अजून सक्सेसिव्ह रिझल्ट घेऊ आणि तुम्हाला पूर्णतः याच्यातून बाहेर काढू शकतो. कारण आपल्याला हेच आहे की, आणि हा टिपिकल मेकॅनिकल प्रॉब्लेम आहे, याच्यामध्ये आपल्याला जेवढं जास्तीत जास्त आपण रूट कॉजवर काम करू तेवढं आपण पूर्णतः यांना सक्सेसफुल काम करू. दॅट्स इट. आणि फिजिओथेरपीने आपण याची अलाइनमेंट घेऊ, अलाइनमेंट स्ट्रॉंग करू आणि रूट कॉज ट्रीटमेंट घेऊ. हा संपूर्णतः आपण रूट कॉज ट्रीटमेंटच म्हणू त्याला, की ज्याच्याकरून म्हणजे म्हणतो मराठीमध्ये आपण म्हणतो की मुळावर घाव घालणे. जसं आपण आता पाहिलं की बाबांच्यामध्ये जसं आपण छान रिझल्ट घेतला, तशाच प्रकारे तुमच्याही समस्यांवरती मला हेल्प करायला आवडेल. तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, तुम्हाला आमचे नोटिफिकेशन्स मिळतील, आणि लाईक करा, जेणेकरून मी तुमच्यामध्ये जेवढं जास्तीत जास्त पोहोचेल मला तुम्हाला हेल्प करायला आवडेल. द फिजिओ9 क्लिनिकचं हे मिशन आणि व्हिजनच आहे की आम्ही जास्तीत जास्त लोकांना त्यांच्या गुड हेल्थपर्यंत पोहोचण्यासाठी हेल्प करू.